कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. की कोणालाही आपला धर्म हा जबरदस्तीने बदलवता कामा नये. आणि जेव्हा काही भागामध्ये आपण हे बघतो की कधी लालूच देऊन धर्म बदलवला जातो, फूस लावून धर्म बदलवला जातो, कधी मजबुरीने धर्म बदलवला जातो, तर अशा प्रसंगासाठी काही नियमावली, कायदे हे आवश्यक आहे. खरं तर संविधान तयार करत असतानाच आपण जर डिबेट वाचली तर त्यामध्ये अपेक्षित आहे की एखाद्याला पैसे देऊन धर्म बदलवता येणार नाही आणि पैसे देऊन धर्म बदलवण्यासाठी भाग पाडता येणार नाही. धर्म बदलवण्यासाठी विचार असेल तर ठीक आहे. आणि म्हणून याची एक सर्वंकष चर्चा व्हावी, यामध्ये एक राज्यस्तरीय चर्चा व्हावी, यासाठी हे विधेयक अशासकीय रूपाने आज मी याची पुनर्स्थापना करतोय, इंट्रोडक्शन करतोय. चर्चा तर या अधिवेशनात कोणत्या तरी शुक्रवारी होईल. आज फक्त इंट्रोडक्शन. आप कौन से विधायक नहीं, मुद्दे यही है कि हम जबरदस्ती से मराठी चालू यामध्ये जबरदस्तीने फूस लावून पैसे देऊन त्याच्या गरिबीचा फायदा घेत कोणालाही धर्म बदलवायला लावता कामा नये. हा त्याचं मूळ तत्व आहे. नाही, साधारणतः आज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती आई सावित्रीबाई फुले यांचं कर्तृत्व तर हिमालयापेक्षा मोठं आहे. भारतरत्न उपाधी देऊन भारतरत्नचाच सन्मान वाढवणार आहोत. या दाम्पत्याला हे भारतरत्न देण्यासाठी सरकारने पुढाकार घ्यावा. 100 आमदारांनी माझ्या मागणीला पाठिंबा दिलाय, हस्ताक्षर केलंय. आज मी अशासकीय ठराव मांडतोय. या अगोदर पुणे विद्यापीठाचं नाव क्रांतीज्योतीच्या नावाने करावं आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या नामविस्तार करावा, याबद्दलही मी संसदीय आयुधाचा उपयोग केला होता. आणि आज माझ्यासोबत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचे वंशज आहे, त्यांच्याही मागण्यांसाठी मी चर्चा उपस्थित केली होती, भिडेवाड्यासाठी केली होती. मी जो क्रांती सूर्याचा वाडा आहे त्यासाठीही केली होती. मला वाटतं या माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. मी पूर्ण शक्तीने हा विषय मांडणार. मी भारतरत्न थोडी देतो. मी राज्यामधला एक आता आमदार आहे. मागणी मी करण्याची माझी जबाबदारी आहे. माझ्याकडे जेव्हा अनेक महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावं ही मागणी घेऊन हजारो लोक आले, तेव्हा मी निर्णय केला की हजारो लोकांचा आवाज आमदार म्हणून मी केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी संसदीय आयुधांचा उपयोग केला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.